आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दोन दिवसानंतर शिरोळ तालुक्यात पुन्हा धुकं, काळोख्या अंधारापेक्षा धुक्याची तीव्रता. दोन दिवसानंतर शिरोळ तालुक्यात पुन्हा धुक्याची चादर पसरलेली पाहावयास मिळाली. दोन दिवसापूर्वी शिरोळसह जिल्ह्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर धुक्याची लाट आली होती. आज पुन्हा घनदाट धुक्यानं पहाटे आपली चादर पसरली. काळोख्या अंधारापेक्षाही धुक्याची तीव्रता अधिक होती. अगदी 2 फुटावरचा माणूसही दिसत नव्हता. त्यामुळे वाहनधारक हेडलाईट लावून सुद्धा मुंगीच्या चालीनं ये जा करत होते. फिरायला जाणाऱ्यांची संख्या तशी रोडावली होती, मात्र हौसे गौसे आवर्जून धुक्यात वेढून घेताना दिसत होते. दोन दिवस पडत असलेल्या धुक्यामुळे वांगी, टोमॅटो, हरभरा अशा पिकांचं मात्र नुकसान झालंय. तर येऊ खातलेला आंब्याचा मोहरही गळून पडलाय. महानकारी न्यूज साठी शिरोळहून मोहन जमादार.